महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा। नवी मुंबई रस्ता दुरुस्तीसाठी 2829 झाडे अडथळा ठरत असल्याने या झाडांचा नाहक बळी दिला जात आहे। त्या विरोधात पर्यावरण प्रेमींनी विरोध करून आंदोलन केले होते, मात्र प्रशासनाने नागरिकांना अंधारात ठेवून राज्य वृक्ष प्राधिकरणाची मंजुरी नसताना कंत्राटदाराला परस्पर परवानगी देऊन झाडे उखडून काढण्याचे सत्र सुरूच ठेवले आहे। या विरोधात पर्यावरण प्रेमी नागरिकांनी प्रतिकात्मक श्राद्ध आंदोलन करून एमआयडीसी अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन केली। महापे एमआयडीसी परिसरात रस्त्याच्या दुरुस्तीसाठी 2829 झाडे स्थलांतरित व तोडली जाणार आहेत, याला पर्यावरण प्रेमी नागरिकांनी हरकत घेतली होती। या झाडांना राज्य वृक्ष प्राधिकरणाची मंजुरी घेण्याची गरज होती, मात्र ही परवानगी प्रक्रिया पूर्ण होण्याआधी अधिकाऱ्यांचा वरदहस्त असल्याने ऐन पावसाळ्यात काँक्रीटीकरण उरकले जात असल्याचे निदर्शनास आले। या विरोधात पर्यावरण सेवाभावी संस्थेचे बाळासाहेब यांनी, गणेश गायकवाड आदी पर्यावरण प्रेमी नागरिकांनी प्रतिकात्मक श्राद्ध आंदोलन एमआयडीसी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर करत निषेध केला। यावेळी मुंडन करून अनोखा निषेध करण्यात आला। अधिकाऱ्यांचं करायचं काय? ओम केशवाय नमः, ओम नारदाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः। गेले सहा महिन्यापासून एमआयडीसी प्राधिकरणाकडून प्रकल्पाच्या नावाखाली अवैध वृक्षतोड चालू आहे। प्रकल्प चालू असताना 2829 झाडं तोडण्याचा हा घाट एमआयडीसी प्राधिकरणाने घातलेला आहे। सहा महिन्यापासून आम्ही पाठपुरावा केलेला आहे, आंदोलनं केलेले आहेत, निवेदन दिलेलं आहे, परंतु यांना कुठल्याही प्रकारची जाण नाही आहे। हे निर्डावलेले अधिकारी आहेत, म्हणून आज आम्हाला पर्यावरण सेवाभावी संस्था आणि नवी मुंबईतील तरुण तमाम पर्यावरणप्रेमी यांच्या माध्यमातून इथे अभिनव पद्धतीने पितृपक्षामध्ये श्राद्ध घालावं लागलं। आणि अधिकाऱ्यांच्याकडून सरासर उडवाउडीची उत्तर आहेत, ते सरळ सरळ सांगतात की आम्ही वृक्ष प्राधिकरणाची कुठलीही परवानगी घेतलेली नाही, तरी पण यांचीही वृक्षतोड चालू आहे। आणि या विरोधात आम्ही आज त्यांना जाब विचारलेला आहे। येत्या मंगळवारी आम्ही अधिकाऱ्यांना घेऊन संयुक्त पडताळणी करून लवकरात लवकर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे झाडं तोडलेले आहेत त्या अधिकाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल। प्रभारी प्रादेशिक अधिकारी एकनाथ घरात यांनी भेट घेऊन निवेदन देत झाडांची कत्तल थांबवा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला, अशी माहिती पर्यावरण सेवाभावी संस्थेचे बाळासाहेब शिंदे यांनी दिली। उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा।